अब तू गया बेटा ए काय काय करते काय बहिणा काय करते रे काय करते काही घडी नको घडी नको इजारी बैला आता निघता मी आता सारख्या केल्या की मारा गेले कशी दिसता ती बघ. कशी दिसानी त्या मोठो सावकार आहे तो मी मोठो मग आता पावजी टाकायचं पाऊस येऊ नये पाऊस येत त्यावेळी हे सर काढू नको काटला मारून निघून टाकले कशी दिसता बघ. आता नाही घेता नाही मजा काढूया अरे पावसाच्या दिवसात पाऊस लागतो ना ना काढूया हनान टाकतो भाई पोरात घालून मी सारख्या करून घेतल्या मेली तरी बरा होता आणखी करून टाकले. हरशीत तेव्हा हरशीत सांग चांगलं घाण करून आता ह्या करून का परत सगळा काढू वया चढवून घेतले आता या परत काढू वया त्या सगळा आता पावसाचे दिवस येतो किलेस करते विचारता मारू आहे का परा याक दिसतले दोघारे मारू आहे का अरे का हवं लागता जागानी दोनदा पोर माझं त्याच्यात घेतो कुठला तर हा बघलं कुत्र्याची दया कुत्र्याची दया मग हे आता दललंय आता ना खरंच घर सोडून बघ रे किती काळजी करता बाबा किती काळजी घेता बाबा काही वांढ कपडे किती टाकतोय उमललेले